अमित ठाकरे यांची मनसेच्या नेतेपदी निवड झालेली आहे. अमित ठाकरे यांच्या आई शर्मिला ठाकरे आपल्या सोबत आहेत. काय आजच्या दिवशी भावना व्यक्त कराल? खूप आनंद झाला. खरं तर मला याची कल्पना नव्हती. मला रात्री काल 10 वाजता असं सांगितलं की त्याला काहीतरी एक निवेदन वाचायला देणार आहेत. मला ऍक्च्युली त्याची पण आनंद झाला होता, कारण तो आतापर्यंत कधीच स्टेजवर आला नव्हता. त्यांनी आतापर्यंत खूप आंदोलनात भाग घेतला होता, साहेबांबरोबर घेतला होता, तशीच वेगळी आंदोलनं पण त्यांनी केली होती. पक्षाचं बरंच काम करत होता, पण नेतेपदी आज मी दिले मला माहिती नव्हतं. फक्त आम्हाला सकाळी सांगितलं, आम्ही ऍक्च्युली 4:30 साहेबांच्या भाषणाला येणार होतो. आम्हाला सांगितलं की 12 वाजता त्याला वाचायला देणार. तर त्याच्यामुळे आम्ही सगळे उत्साहाने आलो होतो की अमित पहिल्यांदा स्टेजवर जाऊन निवेदन सादर करणार. तर आम्हाला हे बघून खूप आनंद झाला. मी 2-3 वर्ष बघत होते, जसं काल पण मी टीव्हीवर बघत होते, पण मला असं वाटलं की काय नेहमी तसंच आहे की तुम्हीच आपलं चालू करताय की यावेळेला काहीतरी देणार, यावेळेला काय देणार, मला असं अपेक्षा नव्हती, पण आनंद झाला. राजकारणातले चढ उतार किंवा राजकारण हे आपण गेल्या अनेक वर्षापासून जवळून बघितलेलं आहे. जेव्हा मुलगा राजकारणात येतो आणि महाराष्ट्रातली अशी परिस्थिती, मनसेची सध्याची सगळी परिस्थिती, यामध्ये आव्हानात्मक वाटतं का हे सगळं? पक्षाचं आव्हान मला फार वाटत नाही. मला असं वाटतं लोकांच्या समोर जी संकट आहेत ती जास्ती आव्हानात्मक आहे, कारण लोकांना खूपच प्रॉब्लेम आहेत. की आपण असं म्हणतो जादूची कांडी असेल तर आपण हे करू, पण रस्त्याचे प्रॉब्लेम्स आहेत, लोकांच्या ट्रान्सपोर्टचे प्रॉब्लेम्स आहेत, मुलांना शिक्षणाचे प्रॉब्लेम्स आहेत, हॉस्पिटलचे प्रॉब्लेम्स आहेत, आजारी लोकांना हॉस्पिटल मिळत नाहीत, शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम्स आहेत, शेतकऱ्यांना बाजार भाव मिळत नाही दररोज. म्हणजे आता नवीन मायावती सरकार आल्यानंतर पण 300-400 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. मला असं वाटतं की कुठचंही पद पोस्ट ही क्षणिक असते, लोकांची कामं जर त्यांनी जास्ती केली तर लोक त्याच्या मागे आपसूक येतील. एक शेवटचा प्रश्न की राजकारणी म्हणून त्यांच्याकडून काय अपेक्षा बाळगा किंवा कशा पद्धतीचं राजकारणी त्यांनी व्हावं का? मला असं वाटतं त्यांनी राजकारणी होऊच नये. मी राजकारणी नाहीये. मला असं वाटतं एक संवेदनशील माणूस व्हावा. जो माणूस संवेदनशील असतो त्याला दुसऱ्याचं दुःख, दुसऱ्याचे प्रॉब्लेम्स कळतात, आणि ते जर प्रॉब्लेम्स कळले तर तुम्ही ते सॉल्व्ह करण्यासाठी काहीतरी करू शकता. जर राजकारणी असेल तर बाबा राजकारणी कसे असतात तुम्ही बघता ना. धन्यवाद. राजकारणी व्हायचंच नाहीये. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश बिसेसा, देवेंद्र कोलटकर, जी 24 तास, मुंबई.